नमस्कार, वंदनाच रेसिपी मध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी चिवची भाजी म्हणजे चिवळ घोळ भाजी। ही भाजी शीतलग्राही, शोधहर आणि रक्त शुद्धी करणारी आहे। चला तर मग बघूया चिवची भाजी कशी बनवायची। 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो चिवळ भाजी आहे। चिवळ भाजी कशी निवडायची ते बघूया। चिवळ या भाजीची मुळे काढून टाका, त्याचे जाड देठ असतील तर ते काढून टाका। अशा प्रकारे सर्व भाजी निवडून त्याची मुळे वेगळी केली आहेत। नंतर चिवळ भाजी 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घ्या, कारण भाजीला माती खूप असते आणि थोडी आंबूस प्रवृत्तीची असते। नंतर भाजी चिरून घ्या। सर्व भाजी चिरून झाली आहे। चिवळ भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया। चिवळ भाजी, कांदा, मीठ, टोमॅटो, बेसन पीठ, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, मोहरी, हिंग, हळद, लाल तिखट। गॅसवर पॅन मध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले। ते गरम झाले आहे। त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकली। मोहरी तडतडली की त्यामध्ये चिमूटभर हिंग टाकावे। 2 मोठे कांदे टाकावेत। भाजीसाठी कांदा लांब पातळ चिरलेला घ्यावा। कांदा जरा मऊसूत लालसर झाला की त्यामध्ये 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकावी। बारीक चिरलेला 1 टोमॅटो टाकावा। हे सर्व चांगले परतून घ्यावे। आता त्यामध्ये सगळे मसाले टाकूया। त्यासाठी पाव चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट टाकून सर्व व्यवस्थित एकजीव होईपर्यंत परतून घ्यावे। आता त्यामध्ये चिवळ भाजी टाकूया। भाजी छानपैकी परतली की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालावे। उन्हाळ्यात ही भाजी खाल्ल्याने शरीरातील उष्णता कमी होते। हातापायांची, डोळ्यांची होणारी जळजळ चिवळच्या भाजीने कमी होते। भाजी छानपैकी परतली की त्यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर भाजी 5 मिनिटे शिजवून घेऊया। भाजी पटकन शिजते। नंतर त्यावर 3 ते 4 चमचे डाळीचे पीठ हळूहळू बुरबुरत एकीकडे हलवत गुठळ्या न होता पेरावे। बेसनाचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजी शिजवून घ्यावी। ही भाजी पटकन शिजून हलकी आणि मोकळी होते। बारीक चिरलेली कोथिंबीर त्यावर नंतर पेरावी। ही भाजी गरमागरम ज्वारीची भाकरी, एखादी खमंग चटणी, कच्चा कांदा आणि ताक असं बरोबर घेऊन खा, उत्तम लागते। तुम्ही ही नक्की करून बघा, खूप छान होते। नेहमीप्रमाणे ही रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअरचे बटन क्लिक करा। नवनवीन रेसिपी बघण्यासाठी वंदनाच रेसिपीला सबस्क्राईब करा। तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका। चॅनलला भेट द्या। धन्यवाद।